हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं सविता व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्ही म्हणत असाल हे काय आहे, तर हे माझ्या नावचं पार्सल आलेलं आहे. म्हणजे हे हेअर ऑइल आहे, मेथीचं आणि ऑनियनचं. तर हे केस गळतीवर किंवा जर डॅन्ड्रफ झाला असेल केसांमध्ये तर हे खूप खूप छान उपयोग आहे याचा, या तेलाचा. तर हे मी मिशोवरून मागवलेलं आहे आणि हे आत्ताच आलेलं आहे. तर म्हटलं चला आपण आपल्या फॅमिलीसोबतच हे अनबॉक्सिंग करूया. तर चला मी तुमच्या पुढ्यातच हे अनबॉक्सिंग करते. जरा हे एक्सप्रेस बेसनं आलेलं आहे, त्यामुळे जरा पॅकिंग याचं खराब झाले, पण काहीच हरकत नाही. आपलं प्रोडक्ट चांगलं असलं हे महत्त्वाचं आहे. तर तुम्ही बघू शकता, प्रीमियम ऑनियन मेथी हेअर ऑइल, लिंड्रॉस कंपनीचं आहे हे. तर ॲक्च्युली याची प्राईस इथे 444 आहे, पण हे मिशोवर ऑनलाईन हे मला 120ला भेटलेलं आहे. हे याच्या वेगवेगळ्या किमतीसुद्धा आहेत. 144ला पण येतं. तर हे साधारण 100 ml आहे. तर हे मी एकदा यूज केलं होतं, तर याचा खूप छान उपयोग झाला मला. माझे हेअरफॉल कमी झाले आणि डॅन्ड्रफसुद्धा कमी झाला होता, पण मध्यंतरी मी हे बंद केलं होतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा आता मागवलेलं आहे. आणि नॉर्मल आपण तेल घ्यायला गेलं तरी ते सुद्धा महागच असतं. तर तुम्ही हे असं हे ऑनियन मेथी हेअर ऑइल एकदा नक्की ऑर्डर करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल हे. आणि डॅन्ड्रफ होत नाही, हेअरफॉल कमी होतात. ज्याला टक्कल पडलेलं असेल तर त्यातनं नवीन केस उगण्यासाठी सुद्धा मदत होते. तर असं मी अनबॉक्सिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे प्रोडक्ट कसं वाटलं ते सुद्धा मला नक्की सांगा. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.